नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे। यापूर्वीच्या काही भागांमध्ये आपण लहान मुलांना देता येतील असे पौष्टिक आणि चवदार पदार्थांच्या पाककृती पाहिलेल्या आहेत। आज आपण असाच लहान मुलांना देण्यासाठी पौष्टिक नाश्त्याचा झटपट तयार होणारा पदार्थ पाहणार आहोत। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायला विसरू नका। तसेच या चॅनलवरील उपयुक्त व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा, व्हिडिओला लाईक करा। या ठिकाणी मी हा बारीक रवा घेतलेला आहे। आता ह्या रव्यामध्ये आपण 1 चमचा बेसन पीठ टाकूया। 2 चमचे रवा असेल तर 1 चमचा बेसन घ्या। त्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते, थोडीशी साखर आणि आता आपण हे ताकामध्ये किंवा दही जर तुमच्याकडे असेल तर दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया, भिजवून घेऊया हे पीठ। ताक किंवा दह्यामध्ये जर हे मिश्रण तुम्ही भिजवलं तर त्याला एक छान चव येते आणि याची पौष्टिकताही वाढते। पण जर तुम्हाला ताक किंवा दही उपलब्ध नसेल तर तुम्ही हे पाण्यामध्येही भिजवू शकता। आता याच्यामध्ये कुठलीही गुठळी न राहता आपण हे भिजवून घेतलेलं आहे आणि आता मी हे 10 मिनिट झाकून ठेवणार आहे। आता हे 10 मिनिट झाकून राहिलेलं आहे पीठ। 10 मिनिटांनंतर आपण पाहूया, हे छान भिजलेलं आहे, अगदी छान एकजीव झालेलं आहे हे पीठ। आता ह्या भिजलेल्या पिठामध्ये मी थोडीशी कोथिंबीर आणि कांदा घालून घेते आणि थोडंसं किसलेलं गाजर घालते। तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये इतरही भाज्या घालू शकता, जसे की बीन्स घालू शकता किंवा ढोबळी मिरची घालू शकता, बीट घालू शकता, काकडी किसून घालू शकता, अशा कुठल्याही भाज्या, बटाटा किसून घालू शकता। अशा भाज्या याच्यामध्ये किसून किंवा बारीक कापून घातल्या तरीही चालतील। आता मी पॅन गरम करून घेते आणि याला थोडंसं खाली तेलाचं ग्रीसिंग करून मी हे आपण जे मिश्रण तयार केलं होतं ते याच्यावरती पसरवून घेते। लहान मुलांना रोज रोज नाश्त्याला काय पदार्थ द्यावे याचा आपल्याला नेहमीच प्रश्न पडतो। अशा वेळी लहान मुलांना देण्यासाठी असे पदार्थ खूप झटपट तयार होतात आणि पौष्टिकही आहेत। आता हा आपण तयार झालेला चिला दोन्ही बाजूला व्यवस्थित भाजून घेऊया। हे चवीला अगदी उत्तम लागतं, खूप खमंग लागतं, त्यामुळे लहान मुलं अगदी आवडीने खातात आणि याच्यातून काही भाज्याही मुलांच्या पोटामध्ये जातात। लहान मुलांची भूक वाढवण्यासाठी हा एक खूप चांगला पर्याय आहे। याच्यासोबत तुम्ही घरी बनवलेला टोमॅटो सॉस किंवा कुठली खोबऱ्याची चटणी बनवत असाल किंवा नुसत्या दह्यासोबतही हे अगदी चविष्ट लागतं। माझ्या मुलाला हा नाश्त्याचा पदार्थ खूप आवडतो। अगदी 10 महिन्याचं बाळ जरी असेल आणि ज्या बाळाला अगदी 2-3 दात आहेत अशा मुलांनाही तुम्ही हे चारू शकता। हा खूप मऊ होतो, त्यामुळे मुलांना सहज चारताही येतो। अगदी दात नसणाऱ्या लहान मुलांनाही हे थोडंसं चावून गिळून टाकता येतं। पण 1 वर्षाच्या आतील बाळासाठी जर हे देत असाल तर त्याच्यामध्ये मीठ आणि साखर घालू नका। बाकी असा पदार्थ करून तुम्ही कुठल्याही लहान मुलांना देऊ शकता। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळासाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता, जसे की हिवाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकार शक्ती कशी वाढवावी, बौद्धिक क्षमता कशी वाढवावी, लहान मुलांसाठी भरपूर साऱ्या पाककृती, बाळंतिणीची काळजी कशी घ्यावी, आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, याबद्दल भरपूर सारे उपयुक्त व्हिडिओ चॅनलवरती पाहू शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा।